तेच ते न तेच ते न तेच ते, दरवर्षी तेच ते, दर पावसात तेच ते, तशीच तुमते मुंबई, अशी चढते लाईफलाईन. दरवर्षी रेल्वेच्या नावानं, दरवर्षी महापालिकेच्या नावानं, दरवर्षी मुंबईकरांच्या स्पिरिटच्या नावानं, तेच ते तेच ते आणि तेच ते. नमस्कार, मी हेमाली मोहिते. झी 24 तासवर लाईफलाईन का थांबते या आजच्या लक्षवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दरवर्षी पावसात मुंबईच्या लोकल अडणारच, मुंबई तुंबणारच हा मुंबईकरांना शापच आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून मुंबईकर हे हाल भोगतोय, सोसतोय. गेल्या 2 दिवसात पुन्हा एकदा या फेऱ्यात मुंबईकर अडकला होता. नेहमीच येतो पावसाळा, नेहमीच येतं रुळांवर पाणी, नेहमीच बंद पडतात लोकल्स, नेहमीच होतात मुंबईकरांचे हाल. तेच ते, तेच ते, तेच ते. गेल्या कित्येक वर्षांच्या मुंबईच्या पावसातल्या त्याच त्याच ओल्या कथा कहाण्या. धोधो पाऊस पडतो, रुळांवर पाणी येतं, पाहता पाहता रेल्वे स्टेशनचा तलाव होतो, ऑफिसच्या घाईनं भिजत भिजत प्लॅटफॉर्मवर पोहोचलेला मुंबईकर तो तलाव पाहत हताशपणे उभा राहतो. रेल्वेच्या नावानं 4 शिव्या घालतो आणि पुन्हा भिजत भिजत घरी परततो. आधीच ट्रेन पकडली असेल आणि ती पाण्यामुळे मध्येच बंद पडली तर तो मुंबईकर ट्रेनमधून उडी मारतो. गुडघाभर पाण्यातून वाट काढत पुढचं स्टेशन गाठतो. गेली कित्येक वर्ष हेच चित्र मुंबईत आहे. मध्य, पश्चिम, हार्बर या तीनही मार्गावर दरवर्षी हे चित्र नव्यानं पाहायला मिळेल याची आवर्जून काळजी घेतली जाते. तसंच या वर्षीही घडलं. 2 दिवस मुंबईत झालेल्या मुसळधार पावसात तीनही मार्गांवरच्या लोकल सेवेचा पुरता बोऱ्या वाजला. तीनही मार्गांवरच्या लोकल्स विस्कळीत झाल्या, अनेक फेऱ्या रद्द झाल्या. दहिसर, भाईंदरच्या पुढे वसई विरारमध्ये प्रचंड पाणी साचल्यानं विरारपर्यंत लोकल जाऊच शकल्या नाहीत. पश्चिम रेल्वेवर दररोज 39 लाख प्रवासी प्रवास करतात. चर्चगेट ते डहाणूपर्यंत 37 रेल्वे स्थानकांचा समावेश आहे. पश्चिम रेल्वेवरचं एकूण अंतर 120 किलोमीटर. एल्फिन्स्टन, परळ, बांद्रा, खार, अंधेरी, जोगेश्वरी, नालासोपारा, विरार या स्थानकांमध्ये प्रामुख्यानं पाणी साचतं. पश्चिम रेल्वेवर दररोज 1355 लोकल फेऱ्या असतात. गेल्या 2 दिवसात पाणी साचल्यानं पश्चिम रेल्वे मार्गावरच्या लोकलच्या 200 फेऱ्या रद्द करण्यात आल्या. शेकडो गाड्या उशिरा धावल्या. तर अंधेरी पूल दुर्घटनेच्या दिवशी 100 हून अधिक लोकल फेऱ्या रद्द झाल्या. 25 मेल एक्सप्रेस रद्द करण्यात आल्या.
11 लोकल्स से मार्ग बदलण्यात आले. बारिश पे कैंसिलेशंस निर्भर करता है उस दिन किस तरीके का डिसरप्शंस रहा है. जैसे कल जो हमारा मेजर डिसरप्शंस रहा नाला सुपर अविरा स्ट्रेच में, उस वजह से हमारी कल लगभग 150 के आसपास सर्विसेज कैंसिल हुई थी और 50 से ज़्यादा डिलेट सर्विसेज चली थी. और उससे पहले दिन जैसे कि है उस दिन भी काफ़ी बारिश थी, लेकिन 2 घंटे तक हमारा डिसरप्शन रहा था इसी सेक्शन में और उस दिन हमारी लगभग 50 के आसपास कैंसिलेशंस हुई थी. तो ऑन एन एवरेज डिपेंड करता है किस तरीके का डिसरप्शन है, जो कि लगभग 50 से 100 के बीच में कैंसिलेशंस रहते हैं अगर डिसरप्शन रहता है. मध्य आणि हार्बर रेलवे मार्गावर दररोज 42 लाख प्रवासी प्रवास करतात. मध्य रेल्वेवर कुर्ला, सायन, माटुंगा, कांजूरमार्ग, विक्रोळी, ठाणे या ठिकाणी पाणी साचतं. तर हार्बर मार्गावर चुनाभट्टी, कुर्ला, टिळकनगर, चेंबूर, मानखुर्द या ठिकाणी प्रामुख्यानं पाणी साचतं. मध्य आणि हार्बर मार्गावर दररोज लोकलच्या 1732 फेऱ्या असतात. गेल्या 2 दिवसात रुळांवर पाणी साचल्यानं 164 फेऱ्या रद्द करण्यात आल्या. इस साल मॉन्सून के पहले 7-8 महीने में हमने करीबन जो मक गार्बेज, जो बाहर की एरिया के लोग गार्बेज फेंकते हैं, जो हमारा मक रहता है, जेसीबी वगैरह स्पेशल ड्राइव्स चला के 6-7 महीने के अंदर हमने 80,000 क्यूबिक मीटर का मक और गार्बेज निकाला है. आप सोच सकते हैं कितनी मैसिव क्लीनिंग किया. बीएमसी की कोऑर्डिनेशन में बहुत अच्छी कोऑर्डिनेशन रही हमारी. बीएमसी की कोऑर्डिनेशन में कलवर्ट्स, ड्रेन्स, हमारे जितने भी रेलवे एरिया में हैं, हमने 3 बार क्लीनिंग की, 3 राउंड्स ऑफ क्लीनिंग. उसका आप परिणाम देख रहे हैं. इस साल 150-200 mm की 7 दिन बारिश, 7 ऐसे दिन आए हैं जिसमें 150-200 mm तक की बारिश हुई है. हाई टाइड के साथ भी इतनी बारिश हुई है. कल भी काफ़ी बारिश हुई, हाई टाइड भी थी, उसके बावजूद मध्य रेल चलती रही. हाँ, ये ज़रूर है कहीं कहीं वाटर लॉगिंग होने के कारण सेफ्टी प्रिकॉशंस के नाते गाड़ियों की रफ्तार थोड़ी धीमी करनी पड़ती है. पाणी साचल्यानं एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकलच्या फेऱ्या रद्द झाल्यानं मुंबईकरांचे पुरते हाल झाले. मुंबईकरांच्या कित्येक पिढ्या याच हालातून गेल्या. मुंबईला बुलेट ट्रेनची स्वप्न दाखवण्याआधी लोकलच्या रुळांचा तलाव होणार नाही याची किमान काळजी घ्या. देवेंद्र कोल्हटकर सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. दरवर्षीच्या पावसाळ्यात पाणी भरणार, रुळांचा तलाव होणार हे रेल्वेलाही माहीत असतं. मग असं होऊ नये म्हणून रेल्वे काही करत का? मुंबईकरांची गैरसोय होऊ नये, रुळांवर पाणी साचू नये, ही जबाबदारी कोणाची? यावर्षी पाणी साचून लोकल्स बंद पडणार नाहीत. दरवर्षी पावसाळ्याआधी रेल्वे प्रशासनाचा हा छाती ठोक दावा असतो आणि प्रत्यक्षात पाऊस आला की हाच दावा किती हास्यास्पद आहे याचा पर्दाफाश पाऊसच करून टाकतो. पावसाळ्यात रुळांवर पाणी साचू नये म्हणून रेल्वे नेमकं करते काय? दरवर्षी पावसाळ्याआधी रुळांमधला कचरा काढला जातो, नाल्यांची सफाई केली जाते आणि रेल्वे मार्गाजवळची वृक्ष छाटणी केली जाते. यंदा पावसाळ्याच्या आधी मध्य रेल्वेनं नाले सफाई करून 80,000 घनमीटर गाळ काढला. रेल्वे हद्दीतल्या 70 भूमिगत नाल्यांची सफाई करण्यात आली. मध्य आणि हार्बर मार्गावरील पाणी साचणाऱ्या 18 स्थानकांच्या ठिकाणी पाणी उपसा करण्यासाठी 42 पंप बसवण्यात आले. तर मुंबई महापालिकेनं त्यांच्या हद्दीतल्या पाणी साठणाऱ्या ठिकाणी 16 पंप बसवले. पुराचं पाणी धोकादायक पातळीवर आल्यास धोक्याचा इशारा देणारे इंडिकेटरही बसवण्यात आले. सिग्नल यंत्रणेत तांत्रिक समस्या उद्भवू नये यासाठी विविध ठिकाणी डिजिटल एक्सेल बसवण्यात आले. मध्य रेल्वेच्या पट्ट्यात असणाऱ्या दरडी, दगड कोसळण्याची शक्यता लक्षात घेऊन दुरुस्ती करण्यात आली. मुंबई ते पुणे तसंच कर्जत ते कसारा भाग डोंगर दऱ्यांचा आहे. इथे पावसाळ्यात दरडी कोसळतात, लोकल मार्गावर दरड कोसळू नये यासाठी त्यांचं सर्वेक्षण करून त्या वेळेत हटवण्यासाठी यंदा पहिल्यांदाच अत्याधुनिक ड्रोन कॅमेऱ्यांचा वापर करण्यात आला. एल्फिन्स्टनमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मुंब्रा,
कळवा, ठाणे, मुलुंड, करी रोड या गर्दीच्या रेल्वे स्थानकावर पाऊस सुरू असताना उभे राहण्यासाठी होल्डिंग एरिया तयार करण्यात आले. पश्चिम रेल्वेनंही पावसाळ्यात रेल्वेचा खोळंबा होऊ नये यासाठी मरीन लाईन्स, मुंबई सेंट्रल, दादर, माटुंगा, मीरा रोड, माहीम, वांद्रे, अंधेरी, बोरिवली, नालासोपारा, विरार या सखल भागात पाणी साचू नये म्हणून 100 डिझेल पंप बसवलेत. रेल्वेचे सिग्नल टेलिकम्युनिकेशन यंत्रणा, ओव्हरहेड वायर यांची दुरुस्ती करण्यात आली. त्याचबरोबर पश्चिम रेल्वे हद्दीतल्या 40 नाल्यांची सफाई करण्यात आली आहे. एकूणच रेल्वे प्रशासनानं याही वर्षी मान्सूनच्या आधी जोरदार तयारी केली होती, पण त्या तयारीचं काय झालं हे 2 दिवसातल्या पावसानं दाखवून दिलं. देवेंद्र कोल्हटकर सह ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया. मुंबईत दरवर्षी पाणी का तुंबतं, दरवर्षी रुळांवर पाणी का भरतं, पाहूया या सगळ्यांमागची कारणं काय आहेत ते. रेल्वेच्या रुळांवर पाणी का साचतं? लोकल पाण्यात का अडकते? रेल्वे स्थानकांचे तलाव का होतात? दरवर्षी मुंबईकरांचे हाल का होतात? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता अनेक कारणं सापडतात. पहिलं कारण म्हणजे मुंबईची भौगोलिक रचना. मुंबई 7 बेटांचा समूह आहे. मुंबईला मोठा समुद्र किनारा लाभलाय. मुंबईचा आकार हा बशीसारखा आहे, त्यामुळे समुद्र किनाऱ्याच्याही खाली मुंबईचा काही भाग आहे. मुंबईच्या या भौगोलिक रचनेमुळे पाऊस पडला की समुद्राचं पाणी, पावसाचं पाणी आणि सांडपाणी असं एकत्र येऊन मुंबईत पाणी तुंबतं. लोकल गाड्यांच्या खाली ट्रॅक्शन मोटर्स असतात. जुन्या लोकल्स 4 इंचापर्यंत भरलेलं पाणी लोकल सोसू शकतात. गेल्या पावसाळ्यात पाणी गेल्यामुळे 76 गाड्या बंद पडल्या. आता आलेल्या नव्या बंबार्डियर लोकल्स 8 इंचापर्यंत पाणी सोसू शकतात, पण रुळांवर कित्येक फूट पाणी साचतं. हे पाणी लोकलमध्ये गेल्यानं लोकल्स बंद पडतात. त्याचबरोबर सिग्नल यंत्रणेत पाणी शिरल्यानं सिग्नल यंत्रणा बंद पडते आणि रेल्वे वाहतूक ठप्प होते. हर साल यही हालत होती है, हर साल पब्लिक को परेशानी होती है, हर साल पूरा मुंबई शहर जो है ट्रैफिक अटक जाता है, लोगों की जीवन जो लाइफलाइन है वो अटक जाती है. तो कहीं ना कहीं ये भी जवाबदेही करनी पड़ेगी सरकार को, और हम देखते हैं ज़्यादा करके रेलवे और बॉम्बे म्यूनिसिपल कॉरपोरेशन एक दूसरे को फिर आरोप प्रत्यारोप करने में लगते हैं कि हमारा काम नहीं उनका काम है, वो कहते हैं हमारा नहीं उनका काम है. भाई आप दोनों ही भारत सरकार की सरकारी एजेंसी हो, बैठ के तय किया जाए कौन काम किसका है, तो अगली बार वो इश्यू रिपीट नहीं होगा. दरवर्षी रुळांमध्ये पाणी भरून मुंबई तुंबते, मग ह्याला दोषी कोण? रुळांवर पाणी साचून लोकल्स बंद पडणं हे टाळायचं असेल तर सगळ्यात आधी रुळावरच्या पाण्याचा निचरा व्हायला हवा. त्यासाठी महापालिका आणि रेल्वे ह्या दोन्ही यंत्रणांनी आपापली कर्तव्य चोख निभवायला हवी. मुळात महापालिकेकडून नीट नाले सफाई होत नाही, नाले वाहते राहायला हवे, ती जबाबदारी महापालिकेची, पण ती योग्य रीतीने पार पडलेली दिसत नाही. कचरा आणि भ्रष्टाचाराच्या दलदलीत नाले आजही अडकलेत. नाले वाहते राहिले पाहिजेत, परंतु ते वाहू शकत नाही. इतकं त्यात लोकांनी कचरा टाकलेला, प्लास्टिक टाकलेला, बाकी कचरा बिल्डिंगचं सामान टाकलेलं आहे, त्यामुळे महापालिकेने सातत्याने याची करून लोकांवर फाईन करा. पण महापालिका इतकी सक्षम नाही, पोलीस यंत्रणेचीही त्याला मदत नाही, लोकप्रतिनिधीचा दबाव ठिकठिकाणी असतो, आणि भ्रष्टाचार हा सगळ्यात मोठा विषय असल्यामुळे महापालिका कंत्राटदाराकडून नाले सफाईची कामंही व्यवस्थित करून घेऊ शकते. आता त्यांनी कितीतरी गप्पा मारल्या की आम्ही इतक्या ठिकाणी पंप लावले, ते पंप लावतं पाण्यात पाणी, पण ते पंपाने लावलेलं पाणी
कितीही पाणी उपसा करायची पंपाची कपॅसिटी आहेत तर पाणी पुन्हा रस्त्यावर टाकणार कुठे पडत. रुळांवरचा कचरा हटवणं हे रेल्वेचं काम. रेल्वेचे कर्मचारी रुळांवरचा कचरा उचलतात पण तो कचरा गोळा करून रेल्वे रुळांशेजारीच ठेवला जातो. रुळांच्या शेजारी ठेवलेला कचरा उचललाच जात नाही, त्यामुळे पावसामुळे हा कचरा पुन्हा एकदा रुळांवर येतो आणि परिणामी रुळांच्या सफाईच्या कामाला काहीच अर्थ उरत नाही. ह्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी ज्यांची होती ती त्यांनी चोख निभावली नसेल तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई व्हायला हवी. रेल्वेच्या हद्दीत ना, रेल्वेनी सफाई करायची घोषणा केली की आम्ही स्टेशनच्या परिसरात, परंतु मी तुम्हाला मध्य आणि पश्चिम रेल्वेने जाणारा कोणताही सामान्य प्रवाशाला विचारा की रेल्वेच्या बाजूला कचरा अजून पडलेला आहे. ठाण्याच्या बाजूला पारसिक टनेलच्या बाजूला वाटेतल्या मार्गावर ठाणे कळवा मार्गावर रेल्वेच्या हद्दीतला कचरा आहे तसाच आहे, त्याला जराही हात लागला. त्यामुळे ही सर्वस्वी रेल्वेचीही जबाबदारी आहे. बाहेरचे लोक यांच्या रेल्वे ट्रॅकवर कचरा टाकत आणि त्याची सफाईची यंत्रणा पाहिजे ती केलेली नाही. उलट एवढं झालं आहे की रेल्वेने केलेलं कचरा सफाईचं काही ठिकाणी काम केलं आणि ते स्टेशनच्या बाजूला ट्रॅकवरच रचून ठेवलं, म्हणजे पडलेला पाऊस आल्यावर गोळा केलेला कचरासुद्धा ट्रॅकवर मिस झाला. इतक्या प्रकारचं नॉन सायंटिफिक काम झालं आहे. त्यामुळे या यंत्रणेला जबाबदार कोणी असल्याशिवाय, त्यांना पनिशमेंट झाल्याशिवाय हे सुधारणार नाही. रेल्वेची स्वतःची व्यवस्था हे पाण्याची विल्हेवाट करण्याची स्वतःची व्यवस्था, त्या तो स्थानिक स्वराज्य संस्था BMC असू दे, नगरपालिका असू दे, महानगरपालिका ह्यांच्यावर निर्भर असते. आणि ह्या हे थांबवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था जे आहेत मुंबई सबर्बन आणि मुंबईची, म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती, जे बाहेरचे सिटी बघतात त्या लोकांनी हे रेल्वे माझी आहे, हे रेल्वे पॅसेंजर माझे आहेत, हा रेल्वे लाईफलाईन हे लोकांची चालली पाहिजे, ह्यासाठी ह्या लोकांची पण मदत हवी आहे. खरं म्हणजे फक्त रेल्वे ह्याल्यावर दोष, ह्याच्यावर दोष ठेवून आपण चालू शकत नाही. सर्वांची हा सामूहिक जबाबदारी असली पाहिजे. दरवर्षी पावसात पाणी भरून लोकल बंद पडतात, त्यासाठी दोषी कोण हे शोधता शोधता मुंबईकरांनी स्वतःबद्दलही थोडा विचार करायलाच हवा. लोकलमधून प्रवास करताना आजही सहज कचरा खिडकीतून बाहेर टाकला जातो. असं करू नका. तुमच्या देखत कुणी कचरा बाहेर फेकत असेल तर त्याला थांबवा. मुंबईत पावसाळ्यात पाणी साचून लोकल्स बंद पडतात, ह्याचा विचार करता करता दोष सगळ्या यंत्रणांचा आणि नागरिकांचाही आहे. ह्या सगळ्या यंत्रणांमध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर ठोस कारवाई व्हायलाच हवी, तरच भविष्यात काही प्रमाणात पाणी साचणं कमी होईल. नाहीतर दरवर्षीच येणे माझ्या मागल्यानुसार पाऊस पडेल, पाणी साचेल, लोकल्स बंद पडतील, मुंबईकर वैतागतील, 4 दिवस चर्चा करतील आणि वर्षानुवर्ष हेच सुरू राहील. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. मुंबईत पाणी साचणं कधी थांबणार? पावसात लोकल्स बंद पडणं कधी थांबणार? यावर काही उपाय आहेत का? पाहूया. हे चित्र कधी बदलणार आणि हे चित्र कसं बदलणार? हे दोन महत्त्वाचे प्रश्न. मुंबईकरांचा हा त्रास टाळणं शक्य आहे का? मुंबईच्या पावसाळ्यातलं हे चित्र बदलण्यासाठी तात्पुरत्या आणि दीर्घकालीन योजना करायला हव्यात. रुळावरच्या कचऱ्याचा तात्काळ निचरा व्हायला हवा, रूळ स्वच्छ पाहिजेत. पहिली गोष्ट, ट्रॅक साफ पाहिजे, ट्रॅकवर कचरा नको, ट्रॅकवर पाणी साचा काम. पाणी साचणं प्रश्न फक्त पावसाळ्यातला आहे, परंतु तो पावसाळ्यात त्याची अगोदरपासून काळजी घेतली तर ते पाणी साठणार नाही. ज्या रिगरसली हे काम व्हायला पाहिजे ते होत नाही, हा पहिला उपाय. रुळांमध्ये पावसाचं पाणी साठू नये यासाठी एलिव्हेटेड ट्रॅक हा उत्तम उपाय, पण रेल्वेचे रूळ आणि ओव्हरहेड वायर्समध्ये किमान 18 फुटांचं अंतर असायला हवं. त्या दृष्टीनं रेल्वेचे रूळ जमिनीपासून उंचावर असतील तर पाणी साठणार नाही. पण सध्या तसं काही करायचं म्हटलं तर मुंबईतील रेल्वे आणि इतर पूल यांची सध्याची उंची पाहता हा उपाय प्रत्यक्षात येणं तसं कठीण आहे. इलेक्ट्रिफिकेशनच्या दृष्टीने रेल्वे मार्गाच्या वरती पूल येतात. इलेक्ट्रिसिटीच्या नियमाप्रमाणे रुळापासनं 18 फूट रेल्वेची ओव्हरहेड वायर उंची असावी लागते. आता ट्रॅक आपण 4 फूट समजा उंच केला पाणी साचायला नको म्हणून, तर मग पुलाच्या खालनं रेल्वे लाईन
गाडीची उंची आणि त्याच्यावर 2-3 फूट ओव्हरहेड वायरची उंची इतकं करायचं कसं, म्हणजे पुलाच्या प्रत्येक पुलाची उंची 4-5 फूट वाढायला, आता ते शक्य नाही आहे. दर पावसाळ्यात मुंबईचीही दैना होते. रेल्वेचा एलिव्हेटेड प्रकल्प होईल तेव्हा होईल. सध्या तरी कमीत कमी कचरा करणं आपल्या प्रत्येकाच्या हातात आहे, तेवढं करूया. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई. याबरोबरच लक्षवेधमध्ये आज इथंच थांबूया, मात्र ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी 24 तास. रहा एक पाऊल पुढे.